आता मरताना माणूस जात बघतोय का? आता कधी कधी नवीन नवीन तसं म्हणा, अरे तुम्ही पण गणपती बसवता, आता आमची 10x10 खोली आहे, पण सगळे येणार आरतीला. वर्षभर ज्या उत्सवाची आपण वाट बघत असतो तोच उत्सव म्हणजेच गणेशोत्सव. दरवर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा वेगवेगळे देखावे करून हा गणेशोत्सव साजरा करतो, मात्र धर्माच्या भिंती ओलांडून गणेशोत्सव साजरे करणारे पुण्यातील शेख कुटुंबाची कहाणी आपण आज पाहणार आहोत. गणपती बाप्पा या आहेत पुण्यातील मंगळवार पेठ परिसरात राहणाऱ्या मुमताज शेख. 20 वर्षापूर्वी जातीपातीच्या भिंती मोडून त्यांनी गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलाय आणि आजपर्यंत त्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करतायत. जाण्याचा कसं प्रश्न नाही, मी सगळंच म्हणजे व्यवस्थित करते. असं नाही की मी गणपती बाप्पाच बसवते आणि ह्या धर्माचं मी काहीच करत नाही. मी दोन्ही धर्म अगदी सांभाळून व्यवस्थित करते, त्यामुळे असं तडा जाईल असं काही होतच नाही. सगळ्याला सांभाळून आणि मनोभावे करते, त्यामुळे दुसऱ्यांना काही बोलायचं आणि मी चांगली म्हणून असं वागायचं असं काही मी आत्तापर्यंत केलंच नाही, त्यामुळे मला कुठेही कसलाही प्रॉब्लेम आला नाही. आता कधी कधी नवीन नवीन तसं म्हणा, अरे तुम्ही पण गणपती बसवता, आणि मग हे असं चालत नाही, हे असं चालत नाही, मग तुम्ही असं कसं करता, आणि हे मग शर्यत म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे मग हे तुम्ही असं करता, हे योग्य आहे का, काय योग्य नाही, काय याच्यात वाईट आहे तुम्ही सांगा, नाही तर मी तुम्हाला सांगते की काय हे कशा पद्धतीने. तुम्ही नुसती तोंडाने सांगता, त्याबद्दल तुम्हाला खोल पाण्यात उतरायची गरज नाही आणि माहितीही नाही आहे, तर तुम्ही का करता असं? तुम्हाला पण थोडी माहिती पाहिजे. तुम्ही मला समजून सांगा की हे केल्याने असं होणार आहे, नाही तर मी तुम्हाला समजून सांगते की असं केल्याने काहीच होत नाही आहे, सगळं व्यवस्थित होतं आहे, कुठेच काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मग का, मग तुम्ही मला समजू नका, नाही तर मग समजून सांगायचं तर व्यवस्थित समजून सांगा, नाही तर मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. म्हणजे असं नवीन नवीन झालं त्याच्यानंतर मग आता काही प्रॉब्लेम नाही. आता लोकांना सगळ्यांना बहुतेक लोकांना माहितीच पडलेलं की अरे ह्या सगळंच. आणि असं नाही गणपती बाप्पा, आम्ही प्रत्येक सण साजरे 12 महिने आमच्याकडे सण साजरे होतात. आता कसं आहे, तसं तर आतून काहीच नाही आहे. हे जे राजकारणी लोक आहेत त्यांच्यासाठीच हा विषय की कुठेतरी रोष आहे आणि हे फक्त काहीतरी राजकारण करायचं आणि काहीतरी मोठं. पण वस्ती पातळीवर तसं पाहायला गेलं सगळे एका जीवाने राहतात आणि कोणाला काय झालं तर ते असं जातपात बघत नाही, सगळे एकमेकांसाठी धावून जातात. मोहम्मद आणि मुमताज यांना शगुफ्ता आणि सुफिया नावाच्या 2 मुली आहे, असं चौकोनी कुटुंब आनंदानं वागडतंय. सुरुवातीला अनेकांनी यासाठी आम्हाला विरोध केला होता. जातपात असं काही नसतं, बाप्पा सगळ्यांचाच आहे असं मुमताज सांगतात. ते टेलर आहेत, हिंदू समाजात जास्त वावरतात. मग दिवाळीत वगैरे अगदी ते टिळा वगैरे लावून ते जे मानपान असतो दिवाळीत, बोनस बक्षीस वगैरे, ते अगदी टोपी वगैरे घालून लग्नात मान सन्मान जसा घेतात, त्यामुळे त्यांनी पण काही इतकं हे केलं नाही की नाही मला हे चालणार नाही काही नाही. आणि लोकांनी त्यांना सांगितलंही तुमची बायको अशी करते, मग काही प्रॉब्लेम नाही म्हटला, मला प्रॉब्लेम नाही आहे तर मग जगाला कशाला. मला 2 मुली आहेत, त्या कधीतरी सासरी जातील. माझ्या मुलींनी सासरी गेल्यावर गणपतीची पूजा करावी किंवा गणपती बसवावा असं मी त्यांना कधीच सांगत नाही. सासरी ज्या रीती असतील त्या दोघींनाही पाळाव्या लागतील असंही त्या सांगतात. आता पुढे जर गेलं लग्न झालं तर त्यांच्या सासरवर डिपेंड असणार आहे ते. आता मी जर सांगणार की मी इथे असं केलं तिला त्यांना तिलाही तिथे तसंच करून द्या, तर हे माझे संस्कार तिच्यावर लादल्यासारखे होणार आहेत. तर मला काही कोणावर संस्कार लादून द्यायचे नाही आहेत. जर त्यांच्या सासरच्यानं मान्य असेल की बाबा असं हा ठीक आहे, नाही मान्य तर तिथे संपलं. मग असं काय, आता माणसाचं आता हे आता करोना आला आहे, काय माणसाचं आहे का बरोबर, भविष्यात काहीही होऊ शकतो. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरनं भांडायचं, मी ह्या जातीची ती. आता मरताना माणूस जात बघतोय का, किंवा काय दवाखान्यात झालं नातेवाईक नंतर येणार, आजूबाजूवाले आधी येणार, त्यामुळे भांडून आणि जातपात करून ह्याच्यात काहीच अर्थ नाही आहे. कोणताच धर्म वाईट नसतो, प्रत्येक धर्माची शिकवण वेगळी असते. वाईट करा, वाईट मार्गाला जा असं सांगणारा एकही धर्म मी तरी अजून पाहिला नाही आहे.
मग आपणच सगळे वेगळं का राहायचं, आपणही सोबत राहूया असा संदेश त्या गेले 20 वर्ष झाले देत आहेत. म्हणजे हे मनाला चांगलं वाटतंय आणि ह्याच्यातून काही म्हणजे नुकसान होण्यासारखं काहीच नाहीये, सगळं व्यवस्थितच आहे. आणि जितकं आपण ज्ञान मिळू तेवढं कमी आहे. आणि कोणत्या धर्मात असं आहे की ज्ञान नाहीये, चुकीच्या रस्त्याने जाणार आहोत आपण, तसं काहीच नाहीये. मग आपल्याला प्रॉब्लेम काय आहे ज्ञान मिळवायला? प्रत्येक ह्याचा प्रत्येक धर्माचं आपल्याला ज्ञान असेल आपल्याकडे तर कुठेही जाऊन आपल्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही ना. आपण कोणत्याही विषयावर आपण व्यवस्थित बोलू शकतो.